एरंडोल विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भगवान महाजन यांना विजयाची खात्री. एरंडोल बी टीव्ही न्यूज नेटवर्क एरंडोल. विधानसभा मतदारसंघातील यातील अपक्ष उमेदवार भगवानभाऊ महाजन यांच्याशी चर्चा करताना भगवान महाजन यांनी सांगितले की एरंडोल विधानसभा मतदारसंघात मी नवीन चेहरा असल्यामुळे व कर्मभूमी एरंडोल व जन्मभूमी पारोळा असल्यामुळे मतदारसंघातील जुन्या चेहऱ्यांना लोक आता कंटाळले असून माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला 100% संधी मिळेलच अशी मला खात्री आहे. त्यावेळेस बी टीव्हीचे उपसंपादक प्रथमेश भावसार यांच्याशी हितगुज करताना अपक्ष उमेदवार भगवानभाऊ महाजन पहा प्रत्यक्ष काय म्हणाले. क्षेत्रातील अपक्ष उमेदवार भगवान महाजन त्यांनी आता नुकताच फॉर्म भरलेला आहे, त्यांनी विचारून घेऊ त्यांची काय प्रतिक्रिया आहे. भाऊ, आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे, तर काय भावना आहेत? मला जनतेने जनतेमध्ये फिरत असताना एरंडोल वडगाव आणि पावडा मतदारसंघामध्ये त्या जनतेचा कौल घेऊन मी अपक्ष उमेदवार दाखल केलेला आहे आणि अपक्ष उमेदवार हा एरंडोल आणि पावडा मतदारसंघामध्ये यावेळेस अपक्ष उमेदवारी ही निर्णायक ठरणार आहे हे मला जनतेने खात्री दिलेली आहे. भाऊ, पण तुमच्या समोर महाविकास आघाडीकडून सतीश भास्कर पाटील उमेदवार आणि युतीकडनं अमोल चवनार पाटील असं तगडं आव्हान समोर असताना अपक्ष म्हणून नितीनानं पाटील पण आहेत, तर कसं आहे तुम्ही त्यांचं उमेदवारी झेलणार आहे? माझ्यासमोर जर तुम्ही अण्णासाहेब सतीश पाटील, अमोलदादा पाटील आणि येटीनाना हे जर माझ्यासमोर तगडे उमेदवार असले तर हे जुने उमेदवार झाले. आता मी नवीन उमेदवार आहे. हां, आता जुने उमेदवार झाल्यामुळे त्यांच्या लोकांनी भरपूर बघितले मतदारसंघात. मी नवीन असल्यामुळे माझा नवीन चेहरा आहे आणि मी मतदारसंघामध्ये 7-8 महिन्यापासून जो फिरत असल्यामुळे लोकांचा कौल हा जनतेचा कौल हा माझ्याकडे अपक्ष म्हणून अपक्ष उमेदवार म्हणून बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि ह्या लोकांचा कौल म्हणून मी उमेदवारी अर्ज दाखल केला अपक्ष. बरं, तुम्हाला येत्या निवडणुकीसाठी शुभेच्छा, धन्यवाद. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.